स्वदेशी वस्तू विक्री केंद्रावरून सेकडा 12.12% दराने रिबेट देण्याचे ठरले. दुकानदाराने काही रकमेच्या वस्तू विकल्यावर सरकारकडून विक्री केल्याबद्दल रिबेट म्हणून 10,937.12 रुपये मिळाले. तर दुकानदाराने किती रुपयांची वस्तू विक्री केली असं आपल्याला विचारलेलं आहे, म्हणजे विक्री किंमत काढायची आहे. रिबेट आणि सूट मागे सांगितल्याप्रमाणे सारख्याच रुपयात सवलत आहेत, फक्त सूट प्रत्यक्ष ग्राहकाला मिळते व्यापाऱ्याकडनं आणि रिबेट व्यापाऱ्यास शासनाकडनं मिळते. मग या ठिकाणी आपल्याला रिबेट काढण्याचं सूत्र वापरावं लागेल, म्हणून रिबेट बरोबर एकूण विक्री किंमत गुणिले रिबेटचा दर म्हणजे सेकडा रिबेट हे सूत्र वापरावं लागेल. दिलेल्या किमती ठेवा, रिबेट दिलेला आहे शासनाकडे किती 10,937.12 म्हणून 10,937.12 बरोबर एकूण विक्री किंमत माहीत नाही ती आपल्याला विचारली आहे, त्याला एक्स मानूया गुणिले 12.12/100 दिलेला. ज्याची किंमत करायची आहे ते आपण एका बाजूला घेऊया, म्हणून एक्स बरोबर मूळचे 10,937.12 गुणिले बाजू बदलली क्रिया बदलते जे गुणाकारामध्ये आहे ते भागिले होतील, जे भागाकारामध्ये आहे ते गुणिले स्वरूपात येतील म्हणजे गुणिले 100/12.12. या संख्यांचा विचार केला तर पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे, त्याचा आपण व्यवहार अपूर्णांकामध्ये रूपांतर करून घेऊया. बरोबर ते रूपांतर करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणायचं असतं आणि अंश त्याच्यामध्ये मिळवायचा असतो, म्हणून काय येईल गुणाकारामध्ये देसाठी 14. बघूया काय म्हणते त्या पद्धतीनं करून घेऊया. मग बेसाठी 14 इकडे लिहितो आम्ही, चालू 1, 2, 3, 6, 7, 9, 18 चालू 1, 2, 0, 0, 1, 7, 2, 1 त्याच्यामध्ये 1 मिळवायचा आहे तो अंश होईल, म्हणून 21,784 च्या ऐवजी या ठिकाणी आपल्याला 75 होतील. पहा 6/2 गुणिले 100/ इथे सुद्धा तीच परिस्थिती आहे, 12 आणि 24 आणि 25/2. आता या ठिकाणी छेदाचा छेद तो अंश होत असतो, म्हणजे काय होईल 21,875/2 गुणिले 200/25. आता कसे आले या दोन्ही 100 बनलो, त्या पद्धतीने या ठिकाणी 200 मिळालेले आहेत. आता भाग घेऊ शकतो आपण या ठिकाणी 25 8 200 खाली राहिले 18 187 175 मधून 175 गेले 12 शिल्लक राहतात. पहा वर 5 आहे, 125 म्हणजे 25 5 125 म्हणजे 25 ला आपण या ठिकाणी भाग दिल्यानंतर 875 आले. पुन्हा 2 आणखी शिल्लक आहे, 2 इथे भाग दिला, 2 1 2 2 100 200
काय राहिले शिल्लक या ठिकाणी लिहितो पण इकडे गुणा एक्स बरोबर गुणाकारामध्ये 875 गुणिले 100 गुणाकार केल्यानंतर काय मिळेल 87,500 हे काय आहे त्या दुकानदारानं केलेली विक्री। मग आपल्या पर्यायामध्ये बघूया आपण पहिला पर्याय 80,000 आहे विसंगत आहे आपल्या उत्तराशी, दुसरा 77,500 हा सुद्धा विसंगत आहे, तिसरा आहे 87,500 हेच आपल्याला या ठिकाणी आकडेमोडवर मिळालेलं आहे। म्हणून पर्याय क्रमांक 3 या उदाहरणाचं काय असेल अचूक उत्तर असेल। अशाच प्रकारे आपण वेगवेगळ्या स्वरूपाची उदाहरणं या ठिकाणी सूट कमिशन आणि रिबेट या संदर्भामध्ये व्यावहारिक ज्ञान मिळवण्यासाठी सोडू शकतो।